नमस्कार मित्रांनो, मी तुमचं प्रथम सर्वांचं स्वागत करतो ते म्हणजे आपल्या या यूट्यूब चॅनलवरील वाळंस कविता संग्रह या कार्यक्रमामध्ये। याच्या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे मी सादर केलेल्या सर्व कविता, मी तयार केलेल्या सर्व कविता आपल्याला पाहायला मिळतील त्या म्हणजे या यूट्यूब चॅनलवरील पेजवर वाळंस कविता संग्रह। तर आजच्या या कविता मालेतील, काव्यमालेतील अनेक कवितांपैकी एक पहिली कविता जी आहे ती म्हणजे वेढा हा पाऊस, ही कविता मी घेऊन आलो तुमच्यासमोर, जी मी सादर केली होती निषाद एंटरटेनमेंट प्रस्तुत जी काव्यमाला स्पर्धा होती, त्या स्पर्धेत मी ही कविता सादर केली होती आणि तीच कविता मी आज तुमच्यासमोर घेऊन आलो आहे। तर कविता जर माझी आवडली तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला मात्र विसरू नका, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, तसेच आणखीन साऱ्या कविता मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, ज्या वेगवेगळ्या कविता मी स्वतः देखील सादर केलेल्या आहेत या सर्व कविता मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे। तत्पर्यंत माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा, धन्यवाद। किंवा अगदीच छान छान गोड गोड गोष्टी, पण त्यातला विरह सुद्धा जाणवतो तो खरा कवी मनालाच। तशीच एका कवी मनाची आणखीन एक पुढची कविता माझ्याकडे आहे। कवींचं नाव आहे स्वप्नील सुरेश वाळंज, अलिबागचे आहेत हे स्वप्नील सुरेश वाळंज। कविता आहे वेडा हा पाऊस। वेडा हा पाऊस हळूच माझ्या कानात काहीतरी सांगून गेला। वेडा हा पाऊस हळूच माझ्या कानात काहीतरी सांगून गेला, मात्र मला सांगितलेली त्याची ती कथा तो अर्धवटच सोडून गेला। वेडा हा पाऊस एकदा खूप खूप बरसून गेला। वेडा हा पाऊस एकदा खूप खूप बरसून गेला, मात्र पुन्हा जाताना इतरांप्रमाणे तोही उदास होऊन गेला। पावसाची उदासीनता सुद्धा इथे अगदी विशेष उल्लेख केला आहे त्याचा। वेडा हा पाऊस, वेडा हा पाऊस गर्द दाट मेघांना घेऊन आला सोबतीला। ऐका हा, वेडा हा पाऊस गर्द दाट मेघांना घेऊन आला सोबतीला, पण पुन्हा जाण्याच्या वाटेवर सताड आकाश मोकळे ठेवून गेला। वेडा हा पाऊस त्याची भावना घेऊन आला हृदयस्पर्शी। वेडा हा पाऊस त्याची भावना घेऊन आला हृदयस्पर्शी, पण जाताना ही भावना माझ्यापाशीच विसरून गेला, माझ्यापाशीच विसरून गेला। क्या बात है, कविता तर सुंदरच होती पण तुझं सादरीकरण खूप छान होतं, धन्यवाद। आणि खरंच सांगतो खूप मजा येते। रसिक हो, श्रोते हो, तुम्हाला सुद्धा कविता कशा वाटत आहेत आणि